नमस्ते. मैं झटपट कारल्याचे कटलेट बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. ही कारली आहे. ही मी आता किसणीवर किसून आहे ना मिठामध्ये थोडीशी ठेवणार आहे. ही कारली आहे अर्धा किलो. ही कारली आहे ना मी किसणीवर किसून आहे ना ही अशी किसून कारली त्याच्या बिया बाजूला घ्यायच्या काढून, या बिया टाकायच्या बाजूला काढून आणि असा किस घ्यायचा आणि या किस आहे ना थोडंसं म्हणजे 5 मिनिटं मीठ टाकून ठेवायचं आहे. ही कारली अशी किसून घेतली आहे, अशी बारीक किसून घ्यायची आणि त्याच्यातले बिया आहेत ना हे अशी साईडला निवडून काढायचे सगळे, हे कडक असतात बिया. आता हे मी काय करते, असे वाटग्यात घ्यायचे कारलीने, याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून आहे ना अर्धा तास ठेवायचं. हे असं 1 चमचा मीठ घ्यायचं त्याच्यामध्ये आहे ना असं टाकून ठेवायचं, जसं कालवून. आता हे अर्धा तास, हे मी आता अर्ध्या तासासाठी असं झाकून मारून ठेवते. मी कारली धुवून स्वच्छ आहे ना किसून ठेवली होती आणि थोडंसं 1 चमचा त्याच्यामध्ये मीठ पण टाकून ठेवला होता. हे बघा असं झालेलं आहे, अर्धा तास झाला आहे. ह्याला पाणी वगैरे नाही सुटलं आहे आणि यातलं पाणी पण नाही काढायचं आहे, कारण ते पौष्टिक आहे ना, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये फक्त 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. आत्ता त्याच्यामध्ये साहित्य काय काय टाकायचं ते मी दाखवते. आता याच्यामधलं साहित्य काय आहे, जिरा आहे अर्धा चमचा, म्हणजे थोडासा जिरा घेतला आहे. म्हणजे गरम मसाला घेतला आहे ना, मग गरम मसाल्यामध्ये पण जिरा असतो. आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे 1 चमचा. हा खोबरा आहे, ओला नारळ किसून घेतला आहे, म्हणजे अर्धी वाटीचे अर्धी वाटी असं घेतलं आहे. हे चिंचेचा कोल बनवून घेतला आहे. इमली आहे, इमलीचा कोल बनवून घेतला आहे. हे मीठ आहे, हे मीठ कसं त्याला आपण चाकून बघायचं आहे, नंतर लागलं तर टाकायचं. आणि हे आपला मिरची मसाला आहे घरातला आहे. हे हळद आहे, ही थोडीशी आहे ना कोथिंबीर कापून घेतली आहे. हे तांदळाचं पीठ आहे, आपल्याकडे तांदळाचं पीठ नसेल ना तर कॉर्नफ्लॉवर घेऊ शकता. आणि त्याच्यासाठी हा रवा घेतला आहे, मी त्याच्यामध्ये थोडा मिक्स पण करणार आहे, मी नंतर दाखवते. हे त्याच्यासाठी तेल आहे तळण्यासाठी, हे पाणी लागलं तर घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आहे ना आपल्याला कालवायला जेवढं बेसन लागेल ना तेवढं घ्यायचं आहे, म्हणून मी डबाच घेतला आहे, म्हणजे आपल्याला लागेल तेवढं घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला सर्व साहित्य टाकून दाखवते. हा गरम मसाला आहे, जिरा आहे, अद्रक लसूणची पेस्ट, हे ओलं खोबरं आहे, ही कोथिंबीर आहे बारीक कापून घेतली आहे. त्याच्यामध्ये आहे ना थोडी हळद पावडर टाकायची आहे, थोडा अर्धा चमचा मसाला टाकायचा आहे. हा इमलीचा कोल करून घेतला आहे, चिंचेचा कोल. आपल्याला चिंच नाही भेटली ना तर कोकम घ्यायचा, आणि अगदीच कोकम नाही भेटला ना तर आपण लिंबू घ्यायचा. आणि लिंबू पण नाही भेटला ना तर आपल्याला ते आमचूर पावडर भेटते दुकानामध्ये, ती आणून ठेवायची, मग ती आमचूर पावडर टाकायची. आता त्याच्यामध्ये आहे ना 2-3 चमचे टाकते, तांदळाचं पीठ टाकते, 2-3 चमचे घ्यायचे. आणि त्याच्यामध्ये आहे ना मी रवा 2 चमचे टाकणार आहे. आता हे सर्व साहित्य आहे ना असं सगळं मिक्स करून हातानेच घ्यायचं आहे, पण पीठ घेताना आहे ना नंतर मी हाताने मळून काढणार आहे, तोपर्यंत हे असं चमच्याने सारखं करून घेते पहिलं. हे आपण पीठ वगैरे मळून याच्यामध्ये झालं ना मग चाकून बघायचं, मीठ लागलं तर घ्यायचं. आपल्याला कसं कारल्याची भाजी खाऊन खाऊन कंटाळा पण येतो ना, म्हणून आपण आपलं वेगळी डिश काहीतरी बनवायची. आणि कशी पौष्टिक आहे त्याच्यामुळे आपण सगळी घरामध्ये खाऊ शकता. आता याच्यामध्ये आहे ना बेसन घेते, म्हणजे जेवढं लागेल तेवढं, आपल्याला चपातीचं पीठ बनवतो ना तसा गोळा करून घ्यायचा आहे.
आता मी पहिले आहे ना 3 चमचे बेसन घेते आणि गोळा करून बघते. गोळा झाला तर घ्यायचा नाही बेसन, नाही झालं ना तर घ्यायचा. अजून याला थोडा बेसन लागणार आहे, मी टाकते. आता याच्यामध्ये आहे ना अजून मी 2 चमचे बेसन घेते, म्हणजे आपल्याला कसं पुरा चिकट व्हायला पाहिजे गोळा. आता मस्त चिकट झाला आहे, म्हणजे आता आपल्याला आहे ना बस झालं आहे एवढा. आता मी गोळा करते आणि तुम्हाला पुढचं दाखवते काय करते ते. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ वगैरे नाही टाकायचं आहे, की आपण असं जरासं बोटाने आहे ना चाकून बघायचं. आता मी त्याच्यामध्ये आहे ना थोडं तेल घेते बघा, असं हात करायचं आणि असं हाताच्या खोऱ्यावर आहे ना असं तेल घ्यायचं आणि तेल टाकून असं ते मळून घ्यायचं चांगलं गोळा करून. म्हणजे हे कसं मोहन टाकतात ना त्या पद्धतीने मी आता हे तेल टाकलं आहे. तर मस्त आपला गोळा झाला आहे छान. आता मी गॅस पेटवते आणि तुम्हाला दाखवते करून. हे आपलं मस्त पीठ तयार एकदम रेडी झालेलं आहे. सगळं मिक्स करून हे तेल घेतलं आहे, म्हणजे हाताला चिकटेल ना त्याच्यासाठी हे तेल घेतलं आहे. पाणी नाही घ्यायचं कारण ते तळायचे आहे, म्हणून ते पाणी घेतलं ना ते चरचरत राहणार. त्यासाठी मी आता हा रवा घेतला आहे ना, हा रवा आणि तांदळाचं पीठ हे मिक्स करायचं आहे आणि लागलं तर आपल्याला आपण जास्त घ्यायचं. हे असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता मी पहिला गॅस पेटवला आहे आणि भांडं पण ठेवलं आहे, तेल ओतलं आहे त्याच्यामध्ये. म्हणजे कसं इथे तयार करून आहे ना पटापट तेलात सोडायला बरं. आता मी असं हाताला थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे कसं ते हाताला चिपकणार नाही म्हणून. असे आपल्याला छोटे छोटे वडे करायचे आहे. 2 हात नाही लावायचे कारण का ते चिपकतो म्हणून. असे पातळ करून आहे ना असे रव्यामध्ये असे वडे बनवायचे. आपण छोटे मोठे कसे पण करू शकता. आपल्याला रवा लागला ना तर जास्त पण घेऊ शकता. एकदा आपण हातामध्ये रवा आणि पीठ लागलं ना मग परत तेल लावायची काही गरज नाही. आता मी हे पहिले तेलामध्ये सोडते. तेल तापलं आहे. जरा पातळच केले ना मग ते आतून शिजायला पाहिजे. हे असे सरकवून बघायचे, म्हणजे सरकतात काय बघायचे आणि सरकले ना की असे हळूच फिरवायचे. असं तेल उडतो अंगावर म्हणून असे हळूच फिरवायचे. आपल्याला कसं कारल्याची भाजी, कारल्याची फ्राय असे करून खाऊन पण कंटाळा येतो ना, म्हणून असं काहीतरी वेगळी डिश बनवायची. आणि गॅस मीडियम ठेवायचा कारण काय माहिती आहे ते आतून चांगले शिजले पाहिजेत ना त्याच्यासाठी. ते चांगले आहे ना ऑरेंज कलर होऊ द्यायचा आणि मग आपल्याला माहिती पडतात की कडक आहे का नरम आहे ते. हातालाच आपल्याला म्हणजे लागतात चमच्याला. जोपर्यंत रवा लाल होत नाही ना तोपर्यंत ते भाजत बसायचे. हे बघा कसे वर कसं शिजतंय तेल. पण तेल आहे ना आतून शोषून आहे ना आतला पदार्थ शिजून बाहेर येतो. म्हणून आपण पीठ मळताना आहे ना थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकायचं.
आता मस्त छान झाले आहे. गॅस बारीक करते आणि आता काढून घेते. आणि असेच आता सगळे आहेत ना, मी तुम्हाला असे करून सगळे दाखवते. काढताना असं भांडं एका बाजूला करायचा, म्हणजे कसं तेल त्याच्यामध्ये गळून जातं सगळं आणि सुके सुके बाहेर येतात. असे मी आता सर्व करून घेते आणि तुम्हाला दाखवते. असं रवा आणि पीठ आहे ना मिक्स केलेलं, ते असं त्याला लावून घ्यायचं आणि आपल्याला कोणता आकार पाहिजे ना तो द्यायचा. म्हणजे कसं माहिती आहे, हाताला चिपकत नाही बघा. कारण पहिलाच आहे ना, आपण रवा असं घ्यायचा आणि असं थापायचा. जास्त पण पातळ नाही करायचे, कारण ते मोडतात. असे हळू तेलामध्ये सोडायचे, गॅस कमी करून. सगळं त्या तेलामध्ये रवा काला झालेला असतो ना, हा बघा असा कळीने काला झालाय. हा असा मी घालून काढला काविलत्यानी. असं काढायचा, म्हणजे कसं परत त्याला काळं लागत नाही वड्याला. आता मी तुम्हाला एक सांगते, माझं शुभांगी किर वर्ल्ड चॅनल आहे ना दुसरं स्टोरीचं, ते तुम्ही बघा. म्हणजे तुम्हाला किती आवडतं आणि मी त्याच्यामध्ये कशी बोलते ते पण तुम्हाला समजेल. त्यासाठी ते बघा आणि तुम्हाला कसं वाटतं ते मला कमेंटमध्ये सांगा. मी त्याच्यामध्ये आहे ना अनेक तऱ्हेच्या स्टोऱ्या सांगते. भूताच्या वगैरे स्टोऱ्या भरपूर झाल्या आहेत. आता गावच्या स्टोऱ्या सांगते, मुलांच्या स्टोऱ्या सांगते. म्हणजे खरी खरी अशी घडलेली गोष्ट आहे ना, जी माझ्या जीवनामध्ये जे घडलेली गोष्टी मला माहिती असलेल्या आहेत ना माझ्या समोर, ते पण मी स्टोरीमध्ये सांगते. ते पण तुम्ही बघा. खाली फक्त शुभांगी किर वर्ल्ड आहे ना चॅनल, ते खोला तुम्ही आणि त्याच्यामध्ये तुम्ही मला बघू शकता. आता आपले मस्त वडे तयार होत आलेले आहे. असे सगळे वडे करून घेते आणि तुम्हाला दाखवते. झटपट आपले कारल्याचे कटलेट मस्त तयार झालेले आहे. छान झाले बघा, एकदम मस्त आलूवडी सारखे झाले. हे बघा मस्त छान झाले आहे. असे तुम्ही पण बनवा.